नमस्कार, माझं नाव पीयूष खैरनार. वेलकम टू मार्वलस इन्फोसिस्टेम्स यूट्यूब चॅनल. आपण या व्हिडिओमध्ये गोलँगचं प्रोग्रॅमिंग करण्याकरता लागणाऱ्या लोकल एन्व्हायरमेंटचा सेटअप कसा करायचा आणि त्याच्याकरता एका IDEचं इन्स्टॉलेशन कसं करायचं या दोन गोष्टी बघणार आहोत. सुरुवातीला आपण गोलँगचा लोकल एन्व्हायरमेंट सेटअप कसा करायचा हे बघणार आहोत. कुठलीही प्रोग्रामिंग लँग्वेज आपण जेव्हा इन्स्टॉल करतो तेव्हा त्याच्यासोबत आपल्याला त्या लँग्वेजचं स्पेसिफिकेशन म्हणजे त्या लँग्वेजचा सिंटॅक्स, त्या लँग्वेजचं रन टाईम एन्व्हायरमेंट, त्या लँग्वेजची स्टँडर्ड लायब्ररी आणि कंपायलर या गोष्टी मिळतात. आपण जेव्हा गो इन्स्टॉल करणार आहोत तेव्हा सुद्धा ह्याच चारही गोष्टी आपल्या लोकल मशीनवरती इन्स्टॉल होणार आहेत. आता गोलँग इन्स्टॉल करण्याकरता आपल्याला त्यांच्या ऑफिशियल साईटवरती जाऊन त्यांचा इन्स्टॉलर हा डाउनलोड करायला लागणार आहे. गोलँगची www.golang.org ही ऑफिशियल साईट आहे. ह्या ऑफिशियल साईटवरती आल्यावरती आपल्याला बरेच ऑप्शन्स दिसतात. जसं डॉक्युमेंट्स, हे गोलँगचं डॉक्युमेंटेशन आहे. पॅकेजेस, की जे गोलँगमधले जे पॅकेजेस आहेत त्यांची इन्फॉर्मेशन इथं मिळते. द प्रोजेक्ट या टॅबच्या अंडर आपल्याला गोलँग ही ओपन सोर्स लँग्वेज असल्यामुळे त्यांच्या सगळ्या डिटेल्स मिळतात. तसंच या साईटवरती एक खूप छान गोष्ट आहे ती म्हणजे गो प्लेग्राउंड. याचा वापर करून आपण त्यांच्या साईटवरनच गो लँग्वेजचे प्रोग्राम सुद्धा रन करू शकतो. ही एक वेब सर्व्हिस आहे की ज्या वेब सर्व्हिसमध्ये आपण लिहिलेला प्रोग्राम हा त्यांच्या सर्व्हर साईडला जाऊन कंपाईल आणि लिंक होऊन त्याचा आउटपुट आपल्याला फक्त डिस्प्ले होतं. तुम्हाला त्याचा एक डेमो दाखवतो. इथं हा एक बेसिक प्रोग्राम आहे हॅलो वर्ल्डचा गोलँगमध्ये लिहिलेला. याच्यात रन नावाच्या बटनावरती क्लिक केल्यावरती हा प्रोग्राम एक्झिक्यूट करून मिळतो. जसं आता इथं आपल्याला दिसतंय बघा हॅलो, आणि हे जॅपनीजमध्ये वर्ल्ड हा शब्द लिहिलेला आहे. जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की गोलँग ही UTF-8 ला सपोर्ट करते, त्याच्यामुळे इतर लँग्वेजेस मधले सुद्धा आपण स्ट्रिंग्स इथं यूज करू शकतोय. आपण हा कोड एडिट केला तर तो आपण तसाही रन करू शकतो. जसं मी आता इथं प्रेस केलं रन. आता इथं आउटपुट दिसतंय बघा आपल्याला हॅलो वर्ल्ड. हे आहे गो प्लेग्राउंड. आता आपल्याला गोला इन्स्टॉल करायचं आहे. त्याच्याकरता मी त्यांच्या डाउनलोड गो या बटनावरती क्लिक करतोय. डाउनलोड गो या ऑप्शनवरती क्लिक केल्यावरती येणाऱ्या पेजवरती फीचर डाउनलोड अंडर आपल्याला 3 ऑप्शन्स दिसत आहेत. जसं मायक्रोसॉफ्ट विंडोज, ॲपल macOS आणि लिनक्स. आता तुम्हाला तुमच्या ऑपरेटिंग सिस्टीमनुसार याच्यातला इन्स्टॉलर सिलेक्ट करायचा आहे. आता सध्या मी मायक्रोसॉफ्ट विंडोज यूज करतोय म्हणून मी सिलेक्ट करणार आहे मायक्रोसॉफ्ट विंडोज अंडर असलेला MSI फाईलच्या लिंकचा ऑप्शन. या ऑप्शनवरती क्लिक केल्यावरती ऑटोमॅटिकली गोलँगचा इन्स्टॉलर हा डाउनलोड व्हायला स्टार्ट होतो. ही आहे ती MSI फाईल की जी आता आपण डाउनलोड केली. इथून आता आपण गोलँग कसं इन्स्टॉल करायचं हे बघणार आहोत. आता मी या फाईलीला फक्त डबल क्लिक करतोय. या फाईलीला डबल क्लिक केल्यावरती ही आलेली पहिली विंडो आहे. या विंडोवरनं आपल्याला गोलँगचा सध्याचा एक स्टेबल रिलीजचा नंबर दिसतोय, दॅट इज गो 1.14.4. आता मी नेक्स्ट क्लिक करतोय. नेक्स्टला क्लिक केल्यावरती येणारी विंडो ही गोलँगचं एंड युजर करता असलेलं लायसन्स ॲग्रीमेंट दाखवते. इथं खाली आय ॲक्सेप्ट द टर्म्स इन द लायसन्स ॲग्रीमेंट असा एक चेकबॉक्स आहे. याला ऑलरेडी चेक केलेलं आहे, मी तसंच ठेवतोय आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करतोय. या विंडोवरती आपल्याला डेस्टिनेशन फोल्डरचा पाथ द्यायचा आहे की ज्या पाथवरती गोलँग इन्स्टॉल होणार आहे. आता सध्याचा त्यांनी दिलेला पाथ हा C ड्राईव्हवरती गो नावाचं फोल्डर असा आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही हा पाथ चेंजही करू शकताय, पण मी आता हा पाथ असाच ठेवतोय आणि मी आता क्लिक करतोय नेक्स्ट. नेक्स्टला क्लिक केल्यावरती ही जी फायनल विंडो येते इथून गोलँगचं इन्स्टॉलेशन हे स्टार्ट होणार आहे. आता मी क्लिक करतोय इन्स्टॉल नावाच्या बटनावरती. काही मिनिटांमध्ये गोलँगचं इन्स्टॉलेशन कंप्लीट होईल. गोलँग इन्स्टॉल झालं का नाही हे चेक करण्याकरता आता मी कमांड प्रॉम्प्ट उघडला आहे आणि कमांड प्रॉम्प्टवरती मी कमांड टाकतोय गो व्हर्जन. जेव्हा मी गो व्हर्जन ही कमांड टाकली तेव्हा आपण जे इन्स्टॉल केलेलं व्हर्जन होतं ते व्हर्जनचा नंबर आता डिस्प्ले होतोय गो 1.14.4. जर आपण फक्त गो कमांड दिली तर आपल्याला गो कमांड मध्ये असणारे वेगवेगळे ऑप्शन्स डिस्प्ले होतात. जसं बग, बिल्ड, क्लीन, डॉक, एन्व्हायरमेंट, फिक्स, FMT असे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. हे सगळे ऑप्शन्स आपण जेव्हा प्रोग्रामिंग करणार आहोत तेव्हा हे एक्सप्लोर करता येणार आहेत. जेव्हा आपण गो इन्स्टॉल करत होतो तेव्हा आपण डेस्टिनेशन फोल्डरचा पाथ दिला होता आणि तो पाथ C ड्राईव्हवरती गो असा होता. आता मी C ड्राईव्हवरती गो नावाच्या फोल्डरच्या आतमध्ये काय काय आहे हे तुम्हाला दाखवतो. याच्यात API, बिन, डॉक, लिब असे वेगवेगळे सब फोल्डर्स आहेत. जेव्हा आपण गो नावाची कमांड टाकली होती तर तेव्हा ती कमांड इंटरनली बिन फोल्डर मधल्या या go.exe नावाच्या फाईलीला रन करते. या होत्या गोलँगचं इन्स्टॉलेशन कसं करायचं याच्या स्टेप्स.
आता आपण गोलँग करता एका IDEचं इन्स्टॉलेशन कसं करायचं हे बघणार आहोत. IDE म्हणजे इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट. प्रोग्रामिंग करण्याकरता IDEच वापरला पाहिजे असंही काही नाहीये. आपण नॉर्मल एडिटर वापरून सुद्धा त्याच्यावरती प्रोग्राम लिहू शकतो. पण जेव्हा आपण मोठे प्रोजेक्ट्स करतो तेव्हा ते प्रोजेक्ट्स मेंटेन करण्याकरता, ते प्रोजेक्ट्स डिबग करण्याकरता एखादी चांगला IDE असणं हे कधीही बेटर. आता गोलँगमध्ये खूप वेगवेगळे IDEचे ऑप्शन्स आहेत. जसं गोलँड आहे, ॲटॉम आहे, VS कोड आहे. तर तुम्हाला जो प्रेफरेबल असेल तो तुम्ही IDE यूज करू शकतात. मी पुढच्या काही व्हिडिओजमध्ये VS कोड हा IDE वापरणार आहे, म्हणून मी तुम्हाला त्याचं इन्स्टॉलेशन कसं करायचं हे दाखवतो. VS कोड इन्स्टॉल करण्याकरता आपण त्यांच्या ऑफिशियल साईटवर जाणार आहोत. code.visualstudio.com ही मायक्रोसॉफ्टची ऑफिशियल साईट आहे. या साईटवरनं आपल्याला VS कोडचा इन्स्टॉलर डाउनलोड करायचा आहे. VS कोड हा असा IDE आहे की जो आपण मायक्रोसॉफ्टवरती, लिनक्सवरती आणि मॅकवरती या तिन्ही ऑपरेटिंग सिस्टीमवरती यूज करू शकतोय. या साईटवर आल्यावरती इथं डाउनलोड फॉर विंडोज हा ऑप्शन आहे, त्याच्यावरती मी आता क्लिक करतोय. या ऑप्शनवर क्लिक केल्यावरती ऑटोमॅटिकली डाउनलोड स्टार्ट होतं. ही आहे जी आता आपण डाउनलोड केली ती VS कोडची सेटअप फाईल. या फाईलीला डबल क्लिक केल्या केल्या फर्स्ट विंडो येते ती म्हणजे लायसन्स ॲग्रीमेंटची. याच्यावरती आय ॲक्सेप्ट दी ॲग्रीमेंट या रेडिओ बटनला मी आता क्लिक केलं आणि म्हणतोय नेक्स्ट. या विंडोवरती आपल्याला डेस्टिनेशन लोकेशनचा पाथ द्यायचा आहे की ज्या लोकेशनवरती VS कोड इन्स्टॉल होणार आहे. मी आता जो डिफॉल्ट पाथ आहे त्यांचा तोच ठेवतोय आणि बटन प्रेस करतोय नेक्स्ट. नेक्स्ट म्हटल्यावरती आपल्याला स्टार्ट मेनू फोल्डर याचाच अर्थ आपल्या प्रोग्रामचे जिथं शॉर्टकट स्टोअर होणार आहेत त्याचा पाथ द्यायचा आहे. मी याच्यात इथं खाली एक ऑप्शन आहे डोंट क्रिएट अ स्टार्ट मेनू फोल्डर, मी असं सिलेक्ट केलं आणि क्लिक करतोय नेक्स्ट. विंडो ओपन झाली आहे. याच्यावरती आपल्याला वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, जसं की डेस्कटॉपवरती आयकॉन क्रिएट करायचा आहे का नाहीये अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मी आता सिलेक्ट करतोय क्रिएट अ डेस्कटॉप आयकॉन आणि मी आता प्रेस करतोय नेक्स्ट. इथून इन्स्टॉलेशन आता आपलं स्टार्ट होणार आहे. मी बटन प्रेस करतोय इन्स्टॉल नावाचं. इथून पुढे काही मिनिटांमध्ये VS कोड इन्स्टॉल होऊन जाईल. हा आहे VS कोड IDE की जो आता आपण इन्स्टॉल केला. या होत्या गोलँगचा लोकल इन्व्हायरमेंट सेटअप कसा करायचा त्याच्या स्टेप्स आणि त्याच्याकरता लागणाऱ्या IDEला इन्स्टॉल कसं करायचं त्याच्या स्टेप्स. या दोन्ही गोष्टी इन्स्टॉल करा म्हणजे आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये गोलँगचं प्रोग्रामिंग स्टार्ट करता येईल.